या घडामोडी अगदी झटपट सुरुवात करूयात. भाजपचा मुख्यमंत्री होण्यासाठी एकनाथ शिंदेंचा प्रत्यक्ष पाठिंबा आहे असं विधान अजित पवार यांनी केले. दरम्यान भाजपकडून देवेंद्र फडणवीसांचं नाव आघाडीवरती आहे, त्यामुळे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. महाराष्ट्रात मिळालेल्या भरघोस यशानंतर आता अजित पवारांची राष्ट्रवादी दिल्ली विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस जी ती दिल्लीत विधानसभा निवडणूक लढवणार आहे. दरम्यान दिल्लीत आपला विजय नक्कीच होईल असं विधान प्रफुल्ल पटेल यांनी केलं. त्याचबरोबर राष्ट्रीय पक्षाला गेलेला दर्जा या निवडणुकीत आपण पुन्हा मिळवून देऊ असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आम्हाला लोकशाही वाचवायची, आमचा आक्षेप ईव्हीएमवर नाहीये. जर आम्ही जिंकलो असतो तर असा प्रकार झाला असता तर आम्ही बोललो असतो. महायुतीची लोक राज्याच्या जनतेचा लिलाव करणार आहेत अशा शब्दात नाना पटोलेंनी महायुतीवर निशाणा साधला. नाना पटोलेंनी महाराष्ट्र निवडणूक आयोगाच्या व्यवस्थेवर संशय व्यक्त केला. मतं चोरण्याचं काम आयोगाचं नाही, त्यांनी पारदर्शकता पाळली नाही असं नाना पटोले म्हणाले. रवींद्र दांगेकर यांनी महायुतीवर निशाणा साधलाय. जातीय समीकरण, विषारी प्रचार आणि योजनांचा वापर असाच होत राहिला तर सामाजिक कार्यकर्त्यांनी निवडणुकीत उतरणं अवघड होईल असं दांगेकर म्हणाले. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे सूत्र वापरलं गेल्याची टीकाही त्यांनी केली. पुण्यामध्ये चंद्रकांत पाटील आणि रोहित पवार यांची भेट झाली. महात्मा फुले वाड्यातील एका कार्यक्रमात दोन्ही नेत्यांची भेट झाली आणि यावेळी त्यांनी एकमेकांना विजयाबद्दल शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर हेमंत रासने यांना देखील पुढे बोलावून रोहित पवारांनी शुभेच्छा दिल्या. आमचे नेते कुणाला मंत्रिपद द्यायचं याबाबत निर्णय घेतील अशी माहिती चंद्रकांत पाटलांनी दिली. तर भाजप नेहमी नवं नेतृत्व शोधत असतं, त्याला जबाबदारी देतं असंही चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं. धनंजय मुंडेंनी शिर्डी साईबाबांचं दर्शन घेतलं. यावेळी मंत्रिपदाबाबत महायुतीचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो आम्हा सर्वांना मान्य असेल अशी प्रतिक्रिया धनंजय मुंडेंनी दिली. बंडखोरी गेलेल्या आमदारासह माजी नगरसेवकांना पुन्हा पक्षात प्रवेश नाही अशी कठोर भूमिका नवी मुंबईत भाजपच्या वतीने घेण्यात आली. संदीप नाईक यांनी बंडखोरी करत निवडणूक लढवली होती आणि त्यामुळे त्यांना पुन्हा पक्षात प्रवेश नसल्याचं नवनिर्वाचित आमदार मन्ना म्हात्रे यांनी स्पष्ट केलं. साक्री विधानसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार मंजुळा गावित यांचा पिंपळनेर शहरात नागरी सत्कार करण्यात आला. साक्री तालुक्यातील बंद पडलेल्या साखर कारखान्यासह पिंपळनेर इथली सहकारी सुतगिरणी तसंच MIDCचा प्रश्न सोडवणार असल्याचं आश्वासन यावेळी गावित यांनी दिलं. राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी अक्कलकोट इथे श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात महाआरती केली. अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत यासाठी त्यांनी स्वामींकडे साखर घातली. महंत सुनील महाराज यांनी फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी वाशिमच्या पोहरादेवीमधील माता जगदंबादेवी आणि संत बबनलाल महाराज मंदिर परिसरात महापूजा केली. सपत्नीक होम हवन करत त्यांनी महाआरतीही केली. महायुतीच्या बैठकीआधी राष्ट्रीय अध्यक्ष JP नड्डा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात बैठक झाली. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासंदर्भात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महायुतीच्या बैठकीच्या पूर्वी भाजप नेत्यांची बैठक घेणार आहेत. भाजप महत्त्वाच्या नेत्यांची संध्याकाळी 7 वाजता बैठक होणार असून महाराष्ट्रातील अनेक नेते बैठकीत सहभागी होणार आहेत. मुख्यमंत्री निवडीचे सर्व अधिकार नरेंद्र मोदींसह अमित शहांनाच अशी भूमिका राष्ट्रवादीच्या नेत्यांनी घेतली अशी माहिती सूत्रांनी दिली. तर अमित शहा जो निर्णय घेतील त्याला राष्ट्रवादीची सहमती असेल अशी माहिती सूत्रांनी दिली. महायुतीच्या मंत्रिमंडळात 50 पेक्षा कमी वय असणाऱ्यांची संख्या यंदा सर्वात जास्त असणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या मंत्रिमंडळात सर्वात जास्त तरुण आमदारांना संधी मिळणार आहे. ज्येष्ठ अनुभवी नेत्यांचे पत्ते कट करून तरुण नेत्यांना संधी देण्यात येणार आहे. दिल्लीत अमित शहा आणि विनोद तावडेंची भेट झाली. यावेळी तावडे आणि अमित शहांनी महाराष्ट्रातील मुख्यमंत्रीपदासंदर्भात सविस्तर चर्चा केली. राज्यात मराठा चेहरा नसल्यास काय परिणाम होतील याबाबत चर्चा झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. येत्या 2 डिसेंबरला राज्याच्या नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा मुंबईत पार पडेल अशी माहिती समोर येते. तर भाजपचाच मुख्यमंत्री होणार असून मुख्यमंत्री आणि गृहमंत्री ही दोन्ही पदं फडणवीसांकडेच असतील असंही सूत्रांनी सांगितलं. आमदार संजय शिरसाटांनी सूचक वक्तव्य केले. एकनाथ शिंदेंचा स्वभाव पाहता ते उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील असं वाटत नाही. ते शांत बसणाऱ्यांमधील नेते नाहीत, पुढच्या आठवड्यात त्यांचे दौरे सुरू होतील अशी माहिती संजय शिरसाटांनी दिली. मुख्यमंत्रीपदासाठी आमची पहिली पसंती देवेंद्र फडणवीसांनाच आहे असं वक्तव्य राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. तर एकनाथ शिंदे नाराज असण्याचं काही कारण वाटत नाही. पक्ष नेतृत्व जो निर्णय देईल तो आम्ही मान्य करू
अशी भूमिकाही त्यांनी घेतली. भाजप देवेंद्र फडणवीसांनाच मुख्यमंत्री करेल असा विश्वास नवनीत राणेंनी व्यक्त केला, तर फडणवीसांनी 2.5 वर्षांपूर्वी त्याग केला होता असंही त्या म्हणाल्या. अजित पवारच मुख्यमंत्री व्हावेत अशी आम्हा सर्वांचीच पहिल्यापासून इच्छा आहे असं वक्तव्य रुपाली चाकणकरांनी केलं, तर महायुती म्हणून जो निर्णय घेतला जाईल तो आम्हाला मान्य असेल असंही चाकणकर म्हणाले. संजय राऊतांनी 1-0 भाजपला टोला लगावलाय, महाराष्ट्राचं भवितव्य आता दिल्ली ठरवणार असा हल्लाबोल त्यांनी केलाय. तर मुख्यमंत्रीपदाच्या मुद्द्यावरूनही संजय राऊतांनी महायुतीला टोला लगावलाय. संजय राऊतांनी 1-0 हल्लाबोल केला. 1-0 पक्षाचे सर्व अधिकार नरेंद्र मोदी आणि अमित शहांना दिलेत, यापुढे तरी बाळासाहेबांचं नाव घेऊ नये असं म्हणत खासदार संजय राऊतांनी 1-0 घणाघात केला. 132 आमदार आल्यावर भाजपचाच मुख्यमंत्री होणार हे स्वाभाविक आहे, त्यामुळे येत्या 2 ते 4 दिवसात शपथविधी होईल अशी माहिती छगन भुजबळ यांनी दिली. तर फडणवीसांनी ओबीसींच्या हक्कांवर कधीही गदा आणली नाही असंही ते यावेळी म्हणाले. फडणवीसांच्या भेटीला आजही सागर बंगल्यावर नेत्यांची रीग लागली. रवी राणा, नवनीत राणा, धनंजय मुंडे, भरत गोगावले, जयकुमार रावल हे नेते फडणवीसांच्या भेटीला आलेत. अजित पवार यांनी महायुतीच्या सरकारचा नेमका कोणता पॅटर्न असणार आहे हे स्पष्ट केलं. त्यानंतर नवीन मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री असे सरकार स्थापन होईल असं अजित पवार यांनी सांगितलं. नरहरी झिरवाळ दिल्लीत दाखल झालेत. झिरवाळ यांच्यासह हिरामण खोसकर आणि अन्य काही आदिवासी आमदार दिल्लीत आहेत. आदिवासी विकास मंत्रीपद मिळवण्यासाठी झिरवाळ प्रयत्नशील असल्याची माहिती मिळते. एकनाथ शिंदेंचा मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ संपल्यानंतर खासदार श्रीकांत शिंदे यांनी भावुक पोस्ट केली आहे. त्यांनी सोशल मीडियावरून आपल्या भावना व्यक्त केल्या. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागावी याकरता भाजपचे कार्यकर्ते देखील पुढे सरसावलेत. येवल्यात अमरधाम इथल्या महामृत्युंजय मंदिरात महादेवीची पूजा करून महाआरती करण्यात आलेली. यावेळी मोठ्या संख्येनं पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. लोकसभेत विरोधकांना महाराष्ट्रात यश मिळालं तेव्हा विरोधक शांत होते, मात्र आता अपयश आलं म्हणून ईव्हीएमवर खापर फुटत आहेत. विरोधकांना अपयश पचवता आलं नाही असा टोला अजित पवारांनी विरोधकांना लगावला. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी आणि कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून पराभूत झालेले शरद पवार गटाचे प्राजक्त तनपुरे आणि संदीप वरपे यांनी ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज दाखल केला. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार रक्कमही जमा केली. गुजरातची लोकशाही गुजरातच्या ईव्हीएममध्ये अडकते का असा खोचक सवाल रोहित पवार यांनी केलेला आहे. दरम्यान अजितदादा मुख्यमंत्री होत असतील तर मी स्वतः जाऊन पुष्पगुच्छ देईन आणि पुतण्या म्हणून आशीर्वाद घेईन असंही रोहित पवार म्हणाले. छगन भुजबळ यांनी विरोधकांवर हल्लाबोल केला. माझी पण मतं कमी झालीत, काही गडबड असती तर मला 1 लाख मतं जास्त पडायला हवी होती, मात्र कुणाच्या तरी डोक्यावर खापर फोडायचं म्हणून ईव्हीएम मशीनवर खापर फोडतायत असा टोलाही त्यांनी लगावला. छगन भुजबळांनी आज बाबा आढाव यांची भेट घेतली. ईव्हीएमच्या विरोधात पुण्यातील फुलेवाड्यात बाबा आढाव आजपासून आत्मक्लेश आंदोलन करतायत. त्याआधी भुजबळांनी त्यांची भेट घेतली. माझ्या प्रभावाचं श्रेय राणा दाम्पत्याने घेऊ नये, आम्हाला पाडण्याची राणा दाम्पत्याची औकात नाही असा खोचक टोला बच्चू कडू यांनी लगावला. पालघरमधील शिवसेनेचे आमदार राजेंद्र गावित यांची मंत्रिमंडळात वर्णी लागावी या मागणीने जोर धरलेला आहे. गावितांना दांडगा अनुभव असल्यानं त्यांना मंत्रिमंडळात संधी देऊन पालघरच्या विकासाला चालना द्यावी अशी मागणी गावित समर्थकांनी केली. प्रियंका गांधींनी संविधान हातात घेत संसदेत खासदारकीची शपथ घेतली. वायनाडमधून प्रियंका गांधी लोकसभा निवडणुकीत विजयी झाल्या होत्या. प्रियंका गांधींनी लोकसभेत खासदार पदाची शपथ घेतल्यानं त्याचा महाराष्ट्रात मोठा परिणाम होईल. प्रियंका गांधी एक वादळ आहे असं वक्तव्य वर्षा गायकवाड यांनी केलं. प्रियंका गांधींनी लोकसभेत शपथ घेतली हे महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानास्पद आहे. प्रियंका गांधींमुळे लोकसभेत काँग्रेसची ताकद वाढेल असा विश्वास खासदार बळवंत वानखेडे यांनी व्यक्त केला. नांदेड पोटनिवडणुकीत विजयी झालेल्या रवींद्र चव्हाणांनी लोकसभेत खासदारकीची शपथ घेतली. रवींद्र चव्हाणांनी मराठीतून शपथ घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला अज्ञात व्यक्तीनं फोन केला. या अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू आहे. मताच्या विभागणीमुळे माझा परिजय झाल्याची स्पष्टोक्ती शहाजीबाबू पाटील यांनी बोलून दाखवली. माझ्या नशिबात असेल तर मला विधान परिषद मिळेल असंही शहाजीबाबू म्हणाले. भाजपचे आमदार नितेश राणे नाशिक दौऱ्यावरती आहेत. यावेळी पाथर्डी फाटा परिसरात नितेश राणेंचं कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी जेसीबीतून नितेश राणेंवर पुष्पवर्षाव करण्यात आला.
कल्याणमध्ये शिवसेनेच्या राजेश मोरेंचा पत्रीपूल इथे लावण्यात आलेला बॅनर आता चर्चेचा विषय ठरतोय. या बॅनरवर आशीर्वाद प्रभू श्रीरामाचा विजय झाला धनुष्यबाणाचा असा आशय असून प्रभू श्रीराम एकनाथ शिंदे यांना धनुष्यबाण देत आहेत असं दाखवण्यात आलं. हिंगोलीच्या कळमनुरी मतदारसंघातून आमदार संतोष बांगर हे दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. आमदार बांगर यांचा मंत्रिमंडळात समावेश व्हावा यासाठी औंढा नागनाथ इथे त्यांचे समर्थक लल्ला देव यांनी या तरुणाने मंदिरात महापूजा करून दुग्धाभिषेक केला. जळगाव जिल्ह्यातील 11 मतदारसंघातील 139 उमेदवारांना निवडणुकीचा अंतिम हिशेब द्यावा लागणार आहे. 26 दिवसात हिशेब देणं उमेदवारांना बंधनकारक करण्यात आलं. दिल्लीत ईडीच्या टीमवर हल्ला करण्यात आला आहे. सायबर क्राईमच्या एका प्रकरणात ईडीचं पथक बीजवासन भागात तपासासाठी गेलं असता आरोपी अशोक शर्माच्या कुटुंबाने हल्ला केल्याची माहिती मिळते. शिवसेनेचे नेते रामदास कदम सहकुटुंबीय साईदरबारी लीन झाले. यावेळी एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी आमची इच्छा आहे अशी प्रतिक्रिया रामदास कदम यांनी दिली. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अनियमित कर्जवाटपाप्रकरणी तत्कालीन संचालक मंडळाला जबाबदार धरण्यात आले. त्यामुळे आता व्याजासह वसुली करायची झाल्यास 1000 कोटी रुपयांपर्यंत वसुली करावी लागणार आहे. पुण्यात हेल्मेट सक्ती नाहीये अशी ग्वाही कसबा विधानसभेचे आमदार हेमंत रासने यांनी दिली. मुंबईहून महामार्गासाठी जो आदेश निघालाय तो शहराशी संबंधित नसल्याची माहिती आयुक्तांनी दिली. त्यामुळे नागरिकांनी चिंता करू नये असं हेमंत रासने म्हणाले. नागपुरात उद्यापासून दुचाकी स्वार आणि सहप्रवाशाला हेल्मेट सक्ती करण्यात आली आहे. हेल्मेट न घातल्यास पोलीस कारवाई करणार आहेत. दरम्यान दोघांच्या हेल्मेट सक्तीला नागपुरातील राजकीय पक्षांनी मात्र विरोध दर्शवला. मुंबईतील बेस्टच्या कर्मचाऱ्यांना अखेर दिवाळी बोनस उशिराने देण्यात आला. दिवाळीनंतर 29,000 रुपये बोनस वितरित करण्यात आला. आचारसंहिता संपल्यानंतर बेस्ट कर्मचाऱ्यांच्या आणि संघटनेच्या पाठपुराव्याला यश आलं. एक ब्रेकिंग न्यूज. एकनाथ शिंदे दिल्लीला रवाना झालेले. दिल्लीत आज मुख्यमंत्री पदावरती खलबत होतील. एकनाथ शिंदे वर्षा निवासस्थानावरून दिल्लीसाठी निघाले. त्यामुळे एकनाथ शिंदे आता दिल्लीला रवाना झालेले आहेत. अजित पवार या अगोदरच दिल्लीमध्ये आहेत. देवेंद्र फडणवीस देखील दिल्लीमध्ये दाखल झाल्याचं कळतंय. आणि आता पाठोपाठ एकनाथ शिंदे देखील महायुतीच्या नेत्यांची जी महत्त्वाची बैठक अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडते त्या बैठकीकरता दिल्लीकरता म्हणून रवाना झालेत. वर्षा बंगल्यावरच्या आमदारांच्या बैठकीनंतर आता एकनाथ शिंदे एअरपोर्टच्या दिशेनं रवाना झाल्याचं कळतंय. आणि त्याची दृश्य आपण बघतोय. एकनाथ शिंदे थोड्याच वेळात मुंबई एअरपोर्टवरती पोहोचतील आणि त्यानंतर ते दिल्लीच्या दिशेने रवाना होत आहेत. तर तुळजाभवानी मंदिरातील 56 कोटींच्या विकास कामांचा प्रारंभ झाला. मंदिरातील छोटी मंदिरं, देवीची मंदिरं आणि गोंधळी कट्ट्याचं होणारं काम, देवीचं दर्शन बंद न करता सुरू राहणार आहे. 1.5 वर्षात काम पूर्ण होईल अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. मुंबई सहकार बँकेने आपल्या सभासदांसाठी मोबाईल बँकिंग ॲप सेवेचा शुभारंभ केला. या ॲपमुळं कुठेही न जाता एका क्लिकवर सगळी देवाणघेवाण करता येणार आहे. दरम्यान यंदाही बँकेची वाटचाल अशी सुरू राहील असा विश्वास दरेकरांनी व्यक्त केला. आता वेळ झाली का ब्रेकची? ब्रेक घेऊयात. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.